नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे सन मोबाईल टेक्नॉलॉजीमध्ये. आपण पोट्रॉनिकची ही सेल्फी स्टिक, त्याचे अनबॉक्सिंग आणि फीचर्स काय आहेत ते बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या लिंकला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे जे पण व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आपण त्याचे अनबॉक्सिंग करू. पोट्रॉनिकची lumistickची स्मार्ट सेल्फी स्टिक आहे, ती आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. त्याचे फीचर्स काय आहेत? बॅलेन्सिंग हँडल, डिटॅचेबल फोन माउंट, ॲडजस्टेबल फोरलेग, एक्सपांडेबल अलॉय रॉड, ब्लूटूथ रिमोट कंट्रोल, ॲडजस्टमेंट 360 डिग्री, मल्टिपल यूजेस, कम्फर्टेबल iOS आणि अँड्रॉइड. चला तर मग आपण ती चेक करू. ब्लूटूथ रिमोट,